आपण जेथे राहतो तेथे थोडीशी तरी जागा भगवंतांची असते, तेथे आपण देवघराची स्थापना करतो। देवघरातून आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते आणि या देवघराची ऊर्जा आपल्यासाठी जास्तीत जास्त सकारात्मक व्हावी यासाठी देवघरात या सहा वस्तू अजिबात असू नयेत। देवघरातील या चुकीच्या वस्तूंमुळे आपल्या जीवनावर अनिष्ट परिणाम होतात। जर या वस्तू आपल्या देवघरातही असतील तर या वस्तू लगेचच बाजूला करा, म्हणजे आपले देवघर खरोखरच प्रसन्न व पवित्र होईल। चला तर जाणून घेऊया त्या कोणकोणत्या वस्तू आहेत ते। देवघरातील देवांचे फोटो कोठेही फाटलेले, काचेला तडा गेलेले किंवा मूर्त्या खंडित किंवा हलणाऱ्या नसाव्यात। अशा फोटो किंवा मूर्त्यांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते, म्हणून जर आपल्या देवघरातही अशा मूर्त्या किंवा फोटो असतील तर ते त्वरित बदलावेत। देवघरात रिकाम्या बिनकामाच्या वस्तू अजिबात ठेवू नयेत। ज्या वस्तूंची गरज नाही त्या वस्तू लगेचच टाकून द्याव्यात, त्या देवघरात किंवा देवघराच्या आसपास जमा करून ठेवू नये। काही व्यक्तींना अशी सवय असते की कोणत्याही तीर्थस्थळी गेले की तेथून ते देवांच्या मूर्ती आणून देवघरात ठेवतात, यामुळे देवघरातील देवांची संख्याही वाढत चालते। त्याशिवाय काही देवी देवतांची पूजनाची पद्धत आपल्याला माहीत नसते, मग त्यांचे यथायोग्य पूजन न झाल्यामुळे त्याचे निगेटिव्ह परिणामच आपल्याला मिळतात। म्हणून सर्वात आधी कुठेही गेल्यानंतर देवांच्या मूर्ती आणून देवघरात ठेवण्याची सवय आधी बदलावी। देवघरातील मूर्ती या आपल्या अंगठ्यापेक्षा उंच नसाव्यात, म्हणजेच देवघरातील मूर्ती 3 इंचांपेक्षा जास्त उंचीच्या नसाव्यात। जर 3 इंचांपेक्षा जास्त उंचीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची पंचोपचार पूजा होणे आवश्यक आहे। चंदन, पुष्प, धूप, दीप व नैवेद्य असे पूजन होणे आवश्यक आहे। जर असे पूजन आपल्या हाताने दररोज होणे शक्य नसेल तर देवघरात या मूर्त्या ठेवू नयेत, त्यापेक्षा त्यांच्या फोटोचे पूजन करावे। देवघरात जास्त मूर्त्या झाल्या तर देवपूजेलाही जास्त वेळ लागतो व सध्याच्या काळात देवांना देण्यासाठी कोणाकडेही जास्त वेळ नाही, म्हणून साध्या सोप्या पद्धतीने देवपूजा करण्यासाठी देवघर साधे व आटोपशीर असावे। देवघर नेहमी स्वच्छ असावे। देवघरात जाळे, धूळ, माती कधीही लागू देऊ नये। देवघराची वेळोवेळी स्वच्छता करावी। काही घरांमध्ये देवघराची स्वच्छता 2-4 महिन्यात किंवा वर्षातून केली जाते, तोपर्यंत संपूर्ण देवघर धूळ मातीने भरून जाते। अशा देवघरातून कधीही सकारात्मक प्रभाव आपल्याला मिळत नाही, म्हणून देवघर नेहमी स्वच्छ करीत राहावे। देवघरातील निर्माल्य देवांना अर्पण केलेली फुले लगेचच दुसऱ्या दिवशी विसर्जित करावीत। काही घरांमध्ये ही फुले एका पिशवीमध्ये भरून देवघराखालीच ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेली असतात आणि भरपूर निर्माल्य जमा झाले की नंतर त्याचे विसर्जन केले जाते, परंतु एकदा फूल वाळले की त्यातून नकारात्मक ऊर्जा पसरायला सुरुवात होते, म्हणून अशा फुलांचे लगेचच विसर्जन करावे। देवघरात लावला जाणारा दिवा दररोज घासून पुसून स्वच्छ करावा। देवघर नेहमी प्रसन्न व पवित्र असावे, तरच त्यातून भगवंतांची दिव्य शक्ती आपल्याला व आपल्या घराला मिळू शकते। काही घरांमध्ये दररोज देवांना नैवेद्य दाखविला जातो तर काही घरांमध्ये काही सण उत्सव असेल अशा वेळी नैवेद्य दाखवला जातो। भगवंतांना दररोज नैवेद्य दाखविणे खूप चांगले असते, यामुळे आपल्या घरात अन्नधान्यात कधीही कमतरता होत नाही। परंतु आपण जो नैवेद्य भगवंतांना दाखवतो तो थोड्या वेळानंतर लगेचच उचलून प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा। आपण तो नैवेद्य भगवंतांना दिला व तो तसाच पडून राहिला तर देवघरात मुंग्या डास होतात, यामुळे देवघरात नकारात्मकता पसरते। काही ठिकाणी तर नैवेद्य दाखवून विसरून जातात व 2-3 दिवसांनी तो नैवेद्य तेथून उचलतात, तोपर्यंत तो नैवेद्य खराब होतो। किडे मुंग्या त्या नैवेद्यावर फिरतात व संपूर्ण देवघर अस्वच्छ करतात। त्याशिवाय हा नैवेद्य कोणाला खाताही येत नाही व टाकून द्यावा लागतो। यामुळेही देवांची अवकृपा आपल्याला मिळते, म्हणून देवघरात देवांना दिलेला नैवेद्य सूर्यास्तापूर्वी आठवणीने उचलावा व प्रसाद म्हणून कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खाऊन घ्यावा।
आजकाल देवघर व देव सजवण्याची खूप पद्धत आहे। यामध्ये आपण काही नैसर्गिक वस्तूंचा वापर करतो तर काही कृत्रिम। देवघर दिवे, फुले, सुगंध यांनी सजविले जाते, तर काही ठिकाणी डेकोरेशन बल्ब, लाइटिंगची माळ, नकली फुले यांनी देवघर सजविले जाते। देवघर या वस्तूंनी सजवणे यात काहीही गैर नाही, परंतु काही ठिकाणी देव प्रसन्न व उठावदार दिसावेत यासाठी देवांच्या मूर्त्यांवरच लाइटची माळ सोडलेली असते। यामुळे देवांच्या मूर्तीतील जी ऊर्जा निघते ती थांबविली जाते व संपूर्ण घरात यामुळे वादविवाद व भांडणतंटे होऊ शकतात। तुम्ही देवघर लाइटिंगने, बल्बांनी सजवू शकता, परंतु देवांच्या अंगावर अशा इलेक्ट्रिक वस्तूंची सजावट करू नये। विचार करा की देवघरात दिवा लावला आहे, धूप दीपाचा सुगंध दरवळत आहे, विविध प्रकारची ताजी फुले अर्पण केलेली आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी देवांवरच लाइटिंगची माळ सोडली आहे, तर कोणते देवघर प्रसन्न दिसेल व कोणत्या देवघराकडे पाहून मनाला शांतता व प्रसन्न वाटेल। म्हणून दररोज देवघर स्वच्छ करून, देवपूजा करून उपलब्ध असलेली फुले अर्पण करावीत व धूप दीप लावून शक्य असेल तर छोटीशी रांगोळी देवघरापुढे काढून आपण देवघर प्रसन्न करू शकतो आणि यामधूनच आपल्याला शुभ व सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ शकते आणि देवांनाही प्रसन्न वाटते। आता हे झाले देवघरात काय असू नये याविषयी। आता मी तुम्हाला एक वस्तू सांगते जी देवघरात कायमची ठेवावी, यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते व आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागतात। यासाठी एक काचेची बाटली घ्यावी, परंतु या बाटलीचे झाकण प्लास्टिकचे असू नये, इतर कोणत्याही धातूचे असावे। या बाटलीत केमिकल विरहित कापूर आणून तो ठेवावा। आजकाल मार्केट मध्ये जो कापूर मिळतो तो केमिकल युक्त कापूर आहे, हा कापूर ठेवू नये। दुकानात जाऊन केमिकल विरहित कापूराची मागणी करावी, हा थोडा महाग असतो। हा कापूर आणून त्या काचेच्या बाटलीत भरून ठेवावा व ती बाटली देवघरात सतत राहू द्यावी। यामुळे आपल्यावर आपल्या देवी देवतांची कृपा होते व घरात जी कामे अडलेली आहेत ती पटापट मार्गी लागतात। देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते आणि घर धनसंपत्ती, अन्नधान्य व सुखासमाधानाने भरून जाते। मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। धन्यवाद।